नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास बोराडे माझ्या विश्वास अकॅडमी ठाणे या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो बघा, तुम्ही राज्यसेवा, PSI, STI, ASO, तलाठी, लिपिक, पोलीस भरती, तत्सम स्पर्धा परीक्षांचा जर तुम्ही अभ्यास करत असाल, त्यासाठी इतिहास हा घटक खूप महत्त्वाचा आहे. इतिहासमधील समाज सुधारक हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. बघा, काल भाग एक झालं होतं, आज भाग दोन आहे. बघा, महाराष्ट्रातील नाही तर भारतातील प्रत्येक स्पर्धा परीक्षांसाठी हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा असेल. बघा, आज आपण दोन महत्त्वाचे समाज सुधारक बघणार आहोत, एक महात्मा ज्योतिबा फुले आणि दुसरा आहे सावित्रीबाई फुले. बघा मित्रांनो, तुम्ही जर माझं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक भेटेल. तर चला आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करू. बघा, पहिलं जात समाज सुधारक आहेत, त्यांचं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले. खूप महत्त्वाचे समाज सुधारक आहेत आपल्या देशाला, किंवा आपण जे शिक्षण घेतो या शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी मोलाचं कार्य केलं ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. बघा, यांचा जन्म झालेला आहे मित्रांनो 11 एप्रिल 1827 मध्ये. ही तारीख खूप महत्वाची आहे, 11 एप्रिल 1827 मध्ये पुणे या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. खूप महत्वाचं समाज सुधारक आहे. बघा, यांचं मूल गाव होतं कडगुण सातारा. यांचं मूल गाव कोणतं होतं? कडगुण सातारा. मूल आडनाव काय होतं? तर गोरे. काय होत? गोरे. बघा, 19व्या शतकात अस्पृश्यता निर्मूलनावर ज्यांनी आंदोलनाची पायाभरणी केली ते म्हणजे कोण होते? महात्मा ज्योतिबा फुले. 19व्या शतकात अस्पृश्यता निर्मूलन आंदोलनाची ज्यांनी पायाभरणी केली त्या महत्वाच्या समाज सुधारकाचं नाव काय आहे? महात्मा ज्योतिबा फुले. बघा, फुले हे क्षत्रिय माली समाजाचे होते. क्षत्रिय माली समाजाचे होते. बघा, फुलेंच्या शिक्षणात 3 वर्षाचा खंड पडला होता, त्यावेळी फुलेंनी वाचलेले साहित्याचं नाव काय होतं? इतिहास. बघा, हा पॉइंट तुम्हाला कोणत्याही पुस्तकात भेटणार नाही. बघा, फुलेंच्या शिक्षणात 3 वर्षाचा खंड पडला. आपल्या शिक्षणात आता 2 वर्षाचा खंड पडला होता, लॉकडाऊन मध्ये आपण काय केलं? काहीच केलं नाही. पण फुलेंनी बघा, त्यांच्या शिक्षणात 3 वर्षाचा खंड पडला तर त्यांनी काय केलं? साहित्य वाचलं. आणि त्या साहित्याचं नाव काय होतं? इतिहास. बघा, फुलेंनी 19 फेब्रुवारी 1895 मध्ये रायगडावर पहिली शिवजयंती साजरी केली होती. बघा, फुलेंनी 9 फेब्रुवारी 1895 मध्ये रायगडावर पहिली शिवजयंती साजरी केली होती. बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी लहुजी बुवा उर्फ सालवे बुवा, बघा खूप महत्वाचा व्यक्ती आहे, लहुजी बुवा उर्फ सालवे बुवा यांच्याकडून तलवार चालवणे, दांडपट्टा चालवणे व मल्लविद्याचे शिक्षण घेतलं आहे. बघा, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, 3-4 क्वेश्चन इथे कव्हर होतात. तुम्हाला जर विचारला फुलेंनी दांडपट्टा चालवण्याचे शिक्षण कोणाकडून घेतले, तर लहुजी बुवा उर्फ सालवे बुवा. तुम्हाला जर विचारलं फुलेंनी तलवार चालवण्याचे शिक्षण कोणाकडून घेतले, तर लहुजी बुवा उर्फ सालवे बुवा. किंवा तुम्हाला जर विचारलं मल्लविद्याचे शिक्षण फुलेंनी कोणाकडून घेतले, तर लहुजी बुवा उर्फ सालवे बुवा. बघा, नेक्स्ट पॉइंट आहे, बघा महात्मा ज्योतिबा फुले यांना प्राथमिक व माध्यमिक शिक्षणात मदत केली ते म्हणजे प्राध्यापक लिजिट व गुफारबेग मुन्शी. कोण आहेत? प्राध्यापक लिजिट. कोण? प्राध्यापक लिजिट व गुफारबेग मुन्शी. गुफारबेग मुन्शी. गुफारबेग मुन्शी. बघा, तुम्हाला जर प्रश्न विचारला फुलेंना प्राथमिक व माध्यमिक शिक्षणात मदत करणारे व्यक्ती दोन होते, एक प्राध्यापक लिजिट आणि दुसरं होतं गुफारबेग मुन्शी. बघा, त्यानंतरच महत्वाचं पॉइंट आहे, बघा महात्मा ज्योतिबा फुले यांना स्कॉटिश मिशन स्कूलमध्ये लाभलेले 2 जीवलग मित्र होते, त्याच्यामध्ये पहिला आहे सकाराम परांजपे आणि दुसरा आहे सदाशिव गावंडे. कोण आहे? सदाशिव गावंडे. ठीक आहे, बघा सदाशिव गावंडे. त्यानंतर बघा, बघा त्यानंतर आता महत्वाच्या गोष्टी सुरू होतात. बघा, फुलेंनी ज्या काही शाळा सुरू केल्या आहेत त्या शाळा जेवढ्या काही होत्या तेवढ्या आपण घेतलेल्या आहेत. बघा, फुलेंनी पहिली शाळा जी सुरू केली 1 जानेवारी 1848 मध्ये, तारीख खूप महत्वाची आहे, बुधवार पेठेमध्ये भिडेपाडा इथे मुलींची पहिली शाळा ओपन केली. बघा, त्यानंतर 3 जुलै 1891 मध्ये अण्णासाहेब चिपळूणकरांच्या वाड्यात, म्हणजे ते पण बुधवार पेठेतच होते, तिथे दुसरी शाळा सुरू केली. त्यानंतर बघा, 17 सप्टेंबर 1851 मध्ये रास्ता पेठेत मुलींची तिसरी शाळा
सुरू केली। त्यानंतर बघा 15 मार्च 1852 मध्ये वेताल पेठेत आणखीन एक शाळा सुरू केली। त्यानंतर बघा 10 सप्टेंबर 1853 मध्ये महार व मांड यांना शिकवणारी मंडली नावाची संस्था स्थापन केली। बघा महार मांड यांना शिकवणारी मंडली नावाची संस्था स्थापन केली आणि 1855 मध्ये पोळांसाठी रात्रशाळा सुरू केली। आता बघा 1 जानेवारी 1848 मध्ये बुधवार पेठेत पहिली शाळा, 3 जुलै 1851 मध्ये अण्णासाहेब चिपळूणकरांच्या वाड्यात, 17 सप्टेंबर 1851 मध्ये रास्ता पेठेत, 15 मार्च 1852 मध्ये वेताल पेठेत आणि 10 सप्टेंबर 1853 मध्ये महार मांड यांना शिकवणारी मंडली नावाची स्थापना केली व 1855 मध्ये प्रौढांसाठी रात्रशाळा। बघा आता हे ट्रिक नुसार कसं सुरू करायचं, बघा ह्या ट्रिक आपणच सुरू केल्यात। बघा बुधाच्या अण्णाने रस्त्यात वेताळने महारमान मंडळीना प्रौढ रात्री फटके दिले। बघा ट्रिक काय आहे, बुधाच्या अण्णाने रस्त्यात वेताळाने महारमान मंडळीना प्रौढ रात्री फटके दिले, आपली ट्रिक आहे। बघा बुधाच्या म्हणजे बुधवार पेठेत, अण्णाने म्हणजे अण्णासाहेब चिपळूणकर, रस्त्यात म्हणजे रास्ता पेठ, वेताळीने म्हणजे वेताळ पेठ, महारमान मंडळी आहे आणि प्रौढ फटके म्हणजे प्रौढांसाठी रात्रशाळा। बघा तुम्हाला तारीख लक्षात ठेवावं लागेल, पण त्यानंतर ही ट्रिक नुसार तुमच्या लक्षात राहील। बघा तारीख वर्ष जरी तुमच्या लक्षात राहिलं तरी महत्वाचं आहे, तुम्ही जर हे लक्षात ठेवलं बुधाच्या अण्णाने रस्त्याच्या वेताळाने महारमाण मंडळीनं प्रौढ रात्री फटके दिले। आता बघा 1848, 51, 52, 53, 55 1800 मध्येच आहे, म्हणजे हे तुमचा संपूर्ण लक्षात राहील। बघा नेक्स्ट पॉइंट आहे, बघा हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे, बघा सन आहे, बघा 1863 मध्ये विधवांसाठी बाल हत्या प्रतिबंध गृहाची स्थापना केली आणि हा प्रश्न एवढा आयएमपी आहे की खूप वेळा विचारलेला आहे। बघा 1863 मध्ये विधवांसाठी बाल हत्या प्रतिबंध गृहाची स्थापना केली। त्यानंतर बघा 1864 मध्ये गोखले बागेत पहिला विधवा पुनर्विवाह घडून आणला। त्यानंतर बघा 1865 मध्ये तलेगाव ढमनेर येथे नाभींचा संप केला। बघा हाही प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे। त्यानंतर बघा 1868 मध्ये स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला। त्यानंतर बघा 1873 मध्ये अस्पृश्यता निवारणाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला। बघा वर्ष एका खाली एक घेण्याचा मी प्रयत्न केला आहे। बघा 63, 64, 65, 68 आणि 73 बघा विधवांसाठी बालहत्या प्रतिबंध गृह 63 मध्ये, 64 मध्ये गोखले बागेत पहिला पुनर्विवाह, 65 मध्ये तलेगाव ढमनेर येथे नाभींचा संप, 1868 मध्ये स्वतःच्या घरातील हौद अस्पृश्यांसाठी खुला केला आणि 1873 मध्ये अस्पृश्यतांच्या निवारणाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला। बघा आता फुलेंची महत्वाची पुस्तके आहेत। बघा सन 1869 मध्ये, बघा या 1869 मध्ये 3 पुस्तके लिहिण्यात आली। बघा पहिला पुस्तक आहे ब्राह्मणांचे कसब, हे एक काव्य स्वरूपात होते। काय आहे ब्राह्मणांचे कसब, पहिला लिहिला ब्राह्मणांचे कसब। 1869 मध्ये दुसरं पुस्तक लिहिले शिवाजी महाराजांवर पोवाडा, ह्याच्यामध्ये त्यांनी स्वतःला कुलवाडी भूषण असे नावाने संबोधले। त्यानंतर तिसरं पुस्तक लिहिलं होतं अखंडातील काव्यरचना। बघा 1869 मध्ये तीन पुस्तकं लिहिली। त्याची ट्रिक बघा काय आहे, ब्राह्मण शिवाजीवर कुलवाडी भूषणाने काव्यरचना केली। बघा ट्रिक काय आहे, 1869 मध्ये ब्राह्मण शिवाजीवर कुलवाडी भूषणाने काव्यरचना केली। आता ब्राह्मण शिवाजीवर, ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण कसब, शिवाजीवर म्हणजे शिवाजी महाराजांवर पोवाडा, त्यामध्ये कुलवाडी भूषण असं म्हणलं आणि अखंडातील काव्यरचना। बघा त्यानंतरची जी पुस्तकं आहेत ती खूप महत्वाची आहेत। ह्याचं वर्ष आता जी 2021 ची पोलीस भरती झाली त्याला हे विचारलेले आहेत। बघा 1855 मध्ये तृतीय रत्न हे काय होते, नाटक होते। बघा पुरोहितांकडून शूद्रांची जी फसवणूक झाली होती त्याच्यावर हे तृतीय रत्न लिहिले होते। बघा 1873 मध्ये गुलामगिरी हे गद्य स्वरूपातील ग्रंथ लिहिला। बघा याचे वैशिष्ट्य काय होतं, हे प्रश्न उत्तर स्वरूपातील होतं व हे पुस्तक त्यांनी अमेरिका जनतेस समर्पित केलं होतं। कुठलं, गुलामगिरी। त्यानंतर बघा 1883 मध्ये
शेतकऱ्यांच्या आसुडे गद्य स्वरूपातील पुस्तक लिहिलं, शेतकऱ्यांच्या दैनंदिन अवस्थेचे वर्णन केलं आहे. त्यानंतर बघा 1885 मध्ये त्यांनी दोन पुस्तकं लिहिली. 1885 मध्ये दोन पुस्तकं लिहिली. पहिला इशारा हा गद्य स्वरूपातील होता, यामध्ये जातीभेद विषयी विचार मांडलं, आणि सत्सार हा एक ग्रंथ होता. हा नियतकालिका होती. हे सामाजिक प्रश्नांचा उहापोह याच्यामध्ये दिलेला आहे. ही प्रश्न तुम हे जी पुस्तकं आहेत ती तोंडपाठ पाहिजेत. बघा 1855 मध्ये तृतीय रत्न नाट्य स्वरूपातील पुस्तक लिहिलं. पुरोहिताकडून होणारी शूद्रांची जी फसवणूक आहे त्यावर हे पुस्तक लिहिलं. 1873 मध्ये गुलामगिरी हा गद्य स्वरूपातील लिहिला. बघा ह्याचे जे स्वरूप वैशिष्ट्य दोन होते, एक प्रश्नोत्तर स्वरूपात होतं व अमेरिका जनतेस त्यांनी समर्पित केलं. 1873 मध्ये शेतकऱ्यांचे आसूड हे गद्य स्वरूपाचे पुस्तक लिहिलं. यात शेतकऱ्यांची दैनंदिन अवस्थाचे वर्णन केलं. बघा 1885 मध्ये दोन पुस्तकं आली, एक इशारा आणि सत्सर. इशारा हा गद्य स्वरूपात होता आणि सत्सर ही नियतकालिका होती. तर इशारामध्ये त्यांनी जातीभेद विषय विचार मांडला आणि सत्सर या नियतकालिकेमध्ये सामाजिक जीवनांचा उहापोह दाखवलेला आहे. आता हे जे पुस्तकं आहेत हे आपण एक ट्रिक बनवलेले आहे, त्या ट्रिकच्या स्वरूपात तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा फुलेंनी तृतीय रत्नांच्या नाट्यात गुलामगिरी गद्याचा व शेतकऱ्यांच्या आसूडचा इशारा व सत्सर दिला. बघा फुलेंनी तृतीय रत्नाच्या नाटकात गुलामगिरी गद्याचा व शेतकऱ्यांच्या आसूडचा इशारा व सत्सर दिला. बघा ट्रिकनुसार तुम्ही ही एवढी पुस्तकं लक्षात ठेवू शकता. बघा त्यानंतर बघा सन 1889 मध्ये सार्वजनिक सत्य धर्म हे गद्य स्वरूपातील ग्रंथ लिहिला आणि हे ग्रंथ खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, 1889 मध्ये सार्वजनिक सत्य धर्म हा एक गद्य स्वरूपातील ग्रंथ लिहिला. बघा याचे वैशिष्ट्य होते, हे हा ग्रंथ जो आहे त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला. आणि बघा या ग्रंथाला सत्यशोधक समाजाचा जाहीरनामा असे म्हणतात. सत्यशोधक समाजाचा जाहीरनामा कोणत्या पुस्तकाला म्हणतात किंवा कोणत्या ग्रंथाला म्हणतात, तर सार्वजनिक सत्यधर्म. बघा याचे जाहीरनामा किंवा ब्रीदवाक्य मानले जाते. सत्यशोधक समाजाची स्थापना फुलेंनी केली आणि या समाजाचे ब्रीदवाक्य किंवा जाहीरनामा कोणता ग्रंथ आहे, तर सार्वजनिक सत्यधर्म. बघा नेक्स्ट पॉइंट खूप महत्वाचा आहे. ही तारीख तुमची तोंडपाठ असली पाहिजे. बघा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. खूप वेळा परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे, खूप वेळा IMP आहे, जेवढे स्टार कराल तेवढे कमी आहेत. बघा 24 सप्टेंबर 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि याचे ब्रीद वाक्य काय होते, सत्यशोधक समाजाचे सर्व साक्षी जगतपती त्याला नको कुणाची मध्यस्थी. बघा सर्व साक्षी जगतपती त्याला नको कुणाची मध्यस्थी, त्याला नको कुणाची मध्यस्थी. तर बघा हे कुणाचे ब्रीद वाक्य होते, तर सत्यशोधक समाजाचे. बघा त्यानंतर डिसेंबर 1873 मध्ये सीताराम अल्टर व राधाबाई निंबाळकर या जोडप्याचे सत्यशोधक पद्धतीने विवाह करून दिला. आणि हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे की फुलेंनी कोणत्या जोडप्याचे सत्यशोधक पद्धतीने विवाह करून दिला, तर सीताराम अल्टर आणि राधाबाई निंबाळकर. बघा त्यानंतरचा खूप महत्वाचा प्रश्न आहे. बघा 1877 मध्ये दीनबंधू हे वृत्तपत्र सुरू केलं. 1877 मध्ये दीनबंधू हे वृत्तपत्र सुरू केलं आणि याचे संपादक कोण होते, संपादक कृष्णराव भालेकर हे संपादक होते. पुढे हे वृत्तपत्र बंद पडले व हे नारायणराव लोखंडे यांनी सुरू केले दीनबंधू. बघा पुढे हे जे दीनबंधू कोणी सुरू केलं, तर महात्मा फुलेंनी, परंतु याचे संपादक कोण होते, कृष्णराव भालेकर. पुढे हे वृत्तपत्र बंद पडले आणि हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं, नारायण लोखंडे यांनी सुरू केलं दीनबंधू हे वृत्तपत्र.
बघा त्यानंतर खूप महत्त्वाचं आहे, प्रश्न विचारलेला आहे, 1880 मध्ये मिल हँड असोसिएटची स्थापना फुलेंनी केली, मिल हँड असोसिएशनची स्थापना. बघा त्यानंतर 1877 मध्ये, 1877 मध्ये दुष्काळात धनकरवाडी येथे दुष्काळी पीडित विद्यार्थ्यांना व्हिक्टोरिया बालिका आश्रमाची स्थापना केली. बघा व्हिक्टोरिया बालिका आश्रमाची स्थापना कोणी केली, तर महात्मा फुले यांनी केली. कधी केली? 1877 मध्ये. आणि 1882 बघा, याला खूप वेळा स्टार करून ठेवा, खूप वेळा विचारलेला आहे. 1882 मध्ये शिक्षणासंबंधी पाहणी करण्यासाठी आलेले विल्यम हंटर कमिशनासमोर फुलेंनी साक्ष दिली होती. बघा 1882 मध्ये भारतामध्ये शिक्षणासंबंधी माहिती देण्यासाठी आलेले विल्यम हंटर कमिशन नेमले होते, व या हंटर कमिशनासमोर कोणी शिक्षणाविषयी विचार मांडला, तर महात्मा फुले यांनी विचार मांडला. बघा 1888 मध्ये, 1888 मध्ये डॉक अँड कॅनॉट, डॉक ऑफ कॅनॉट हे भारताच्या भेटीवर असताना फुलेंनी शेतकऱ्यांच्या पारंपरिक वेशात पुणे येथे जाऊन त्यांची भेट घेतली व शेतकऱ्यांच्या हलाकीचे दर्शन घडवले. बघा 1888 मध्ये ड्यूक ऑफ कॅनॉट हे भारताच्या भेटीवर आले होते, व त्यावेळी फुलेंनी शेतकऱ्याच्या पारंपरिक वेशात जाऊन त्यांची भेट घेतली व शेतकऱ्यांच्या दैनंदिन हलाकीचे दर्शन त्यांना घडून दिले. बघा शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे फुले हे महाराष्ट्रातील पहिले सुधारक होते. बघा तुम्हाला जर प्रश्न विचारला की शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे महाराष्ट्रातील पहिले समाज सुधारक कोण होते, तर महात्मा ज्योतिबा फुले. त्यानंतर बघा खूप महत्वाचं आहे, 11 मे 1888 मध्ये मुंबई जनतेच्या वतीने राव बहादूर वड्डेकर किंवा वड्डेदार यांनी फुलेंना महात्मा ही पदवी दिली. 11 मे 1888 मध्ये मुंबई जनतेच्या वतीने राव बहादूर वड्डेकर किंवा वड्डेदार यांनी फुलेंना महात्मा ही पदवी दिली होती. बघा फुलेंचे धर्माविषयक विचार काय होते, बघा ते कट्टर एकेश्वरवादी व ईश्वराचे अस्तित्व मानणारे होते. बघा दुसरं त्यांचं विचार होतं, ईश्वराला निर्मिक असे संबोधले जात होते. बघा फुलेंसाठी मुलींसाठी शाळा सुरू करावी, बघा हा प्रश्न तुम्हाला लवकर कोणत्या पुस्तकात भेटणार नाही. बघा फुलेंसाठी शाळा सुरू करण्याची प्रेरणा ही अहमदनगरच्या मिस फरार यांच्याकडून घेतली आहे. बघा अहमदनगरची जी मिस फरार होती, बघा तुम्हाला जर प्रश्न विचारला फुलेंनी मुलींसाठी शाळा सुरू केली ही प्रेरणा त्यांना कोणाकडून भेटली, तर बघा अहमदनगरची एक व्यक्ती होती, अहमदनगरची एक मिस फरार ह्या होत्या, यांच्याकडून फुलेला मुलींसाठी शाळा सुरू करावी ही प्रेरणा भेटली आहे. बघा नेक्स्ट पॉइंट बघू. बघा नेक्स्ट पॉइंट आहे, बघा खूप महत्वाचा आहे आणि हा प्रश्न विचारलेला आहे एक्झामला, 1876 ते 1882 मध्ये पुणे येथील नगरपालिकेचे सदस्य होते. बघा प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी फुले हे पुणे नगरपालिकेचे सदस्य होते, तर 1876 ते 1882 मध्ये होते. बघा स्त्री शिक्षणाविषयी महत्व सांगताना फुले काय म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जग उद्धारी. बघा 1876 ते 1877 मध्ये दुष्काळात पुणे व अहमदनगर येथे फुलेंच्या सहकार्याने शेतकऱ्यांनी खतफोडीचे बंड यशस्वी केले. बघा खतफोडीचे बंड कोणी केले, तर महात्मा ज्योतिबा फुले. कधी केले? 1876 ते 1877 मध्ये केलं आहे. कुठला दुष्काळ? पुणे व अहमदनगर येथे पडलेल्या दुष्काळा मुले. बघा शालेय जीवनात फुलेंवर छत्रपती शिवाजी महाराज व जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या चरित्राचा प्रभाव होता. बघा शालेय जीवनामध्ये फुले जे होते त्यांच्यावर दोन व्यक्तीचा प्रभाव होता, एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरं म्हणजे जॉर्ज वॉशिंग्टन. बघा फुलेंवर थॉमस पेन याच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा विशेष प्रभाव होता. बघा थॉमस पेन याच्या राईट
राइट्स ऑफ मैन, राइट्स ऑफ मैन या ग्रंथाचा विशेष प्रभाव होता। बघा तुम्हाला जर विचारले फुलेंवर कोणत्या ग्रंथाचा प्रभाव होता तर राइट्स ऑफ मैन हे ग्रंथ कोणी लिहिला तर थॉमस पेन यांनी लिहिला। तुम्हाला जर विचारलं फुलेंच्या शालेय जीवनामध्ये कोणत्या दोन व्यक्तीचा प्रभाव होता तर छत्रपती शिवाजी महाराज व जॉर्ज वॉशिंग्टन। बघा त्यानंतर ज्योतिबा फुले यांना भारतीय समाज क्रांतीचे जनक असे म्हणतात। बघा भारतीय समाज क्रांतीचे जनक कोण आहेत तर महात्मा ज्योतिबा फुले। बघा पंडिता रमाबाई यांना धर्मांतरापासून कोणी वाचवलं? बघा पंडिता रमाबाई या ख्रिश्चन धर्म स्वीकारणार होत्या, यांना धर्मांतरापासून कोणी वाचवलं तर महात्मा फुले यांनी वाचवलं। बघा ज्योतिबांविषयी गोर उद्गार ज्यांनी काढले ते उद्गार काय होते, खूप वेळा याच्यावर प्रश्न विचारला जातो तुम्हाला उपपर्याय मध्ये। बघा समाज क्रांतिकारक फुलेंना काय म्हणतात, समाज क्रांतिकारक। दुसरं त्यांच्याविषयी एक गोर उद्गार काढलेला आहे, खऱ्या लोकशाहीचा शिल्पकार म्हणजे कोण, महात्मा ज्योतिबा फुले। बघा ज्योतिबा हे खरे महात्मा होते असे कोणी म्हणलं, महात्मा गांधी यांनी म्हणलं। बघा महात्मा गांधी फुलेंविषयी काय उद्गार काढले की ज्योतिबा हे खरे महात्मा होते। बघा हे प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे। बघा फुले हे हिंदुस्थानाचे बुकर वॉशिंग्टन, हिंदुस्थानाचे बुकर वॉशिंग्टन आणि महाराष्ट्राचे मार्टिन लुथर होते असं कोण म्हणलं, सयाजीराव गायकवाड। बघा आंबेडकरांचा एक ग्रंथ होता हु वेअर द शुद्राज हा कोणाला समर्पित केला होता, फुलेंना समर्पित केला होता। बघा हिंदू समाजातील बहुजन समाजात आत्मप्रत्यय व आत्मवलोकन उत्पन्न करणारी पहिला माणूस, उत्पन्न करणारा पहिला माणूस म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले असे मत कोणाचे होते, लक्ष्मण शास्त्री जोशी, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी। हिंदू समाजातील बहुजन समाजाला आत्मप्रत्यय व आत्मवलोकन उत्पन्न करणारा पहिला माणूस म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले। बघा महात्मा फुलेंचे पूर्वीचे कृशील आद्य समाज सुधारक। बघा महात्मा फुलेंच्या पूर्वीचे कृतिशील आद्य समाज सुधारक म्हणून कोणाला ओळखलं जातं तर संत एकनाथ। बघा तुम्हाला जर विचारलं महात्मा फुलेंच्या पूर्वीचे कृतिशील आद्य समाज सुधारक कोण होते, फुलेंच्या आधीचे कोण होते तर संत एकनाथ हे होते। बघा त्यानंतर बघा सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये नायगाव तालुका खंडाला जिल्हा सातारा येथे झालेला आहे। बघा यांचा जन्मदिवस श्रीमुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो, श्रीमुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो। बघा देशातील पहिली स्त्री शिक्षिका तसेच पहिल्या मुख्याध्यापिका म्हणून कोण आहेत तर सावित्रीबाई फुले। बघा विधवा पुनर्विवाह घडून आणणारी संस्था कोणी स्थापन केली तर सावित्रीबाई फुले। बघा हळदी कुंकू व चहापान हे कार्यक्रम कोणी सुरू केले, स्त्रियांना एकत्रित येण्यासाठी तर सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलं। बघा महाराष्ट्रातील स्त्री मुक्ती आंदोलनाची पहिली अग्रणी म्हणून कोणाला ओळखलं जातं तर सावित्रीबाई फुले यांना। बघा 10 मार्च 1897 मध्ये प्लेगच्या रुग्णांची पाहणी करताना प्लेगची बाधा होऊन त्यांचा मृत्यू झाला। बघा प्लेगचे जे काही रुग्ण होते 10 मार्च 1897 मध्ये त्यांची देखरेख करत असताना प्लेगची लागण कोणाला झाली तर सावित्रीबाई फुले व त्यांचा मृत्यू झाला। बघा त्यांनी लिहिलेले काव्य खूप वेळा विचारलेलं आहे, काव्य फुले, 52 कशी, सुबोध रत्नकार या काव्यातून समाज प्रबोधनाचे विचार मांडले। बघा 3 काव्य त्यांनी लिहिलेत, बघा काव्य फुले, 52 कशी आणि सुबोध रत्नकार हे 3 काव्य त्यांनी लिहिले आहेत। बघा हे होते सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी महत्वाचे मुद्दे होते। बघा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। मुलांना आपल्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा आणि कमेंट करत राहा की खरंच व्हिडिओपासून तुम्हाला हेल्प भेटत आहे। नेक्स्ट सुधारणामध्ये आपण जास्तीत जास्त समाज सुधारक घेण्याचा नक्की प्रयत्न करू। तर आजच्यासाठी एवढंच, जय हिंद मित्रांनो।